ते समोर येऊन बोलते त्याच्यावाले जे मुद्दे आहे ते दिव्या करते. दिव्या त्याच्यात अरे नाही थांब तू दिव्या बोलू नको सध्या थांब. पण हे तुमची फौज बोलते ना. आणि पहिली गोष्ट डायरेक्ट बोलते तुमच्या समोर येते. ऐकून घे. तू त्याच्या संग बोललो मी त्याच्या संग बोललो. बोलू नको रे. नाही तू नंतर बोल मला सांगा. तुम्ही माझं नाव घेतलंय. मला पण ऐकायचंय की मी कोणतं त्याच्यासाठी बोललेले आहे. मला आता याचा मुद्दा तू मागच आणला होता. कोणता सांगा ना. याचा मुद्दा आणला. थांब दिव्या आहे आणि इले मी नॉमिनेशन मध्ये काढतो. कारण की हिची एक सवय आहे की ह्या मराठी बिग बॉस मध्ये येऊन इथं इंग्लिशच करते. कारण की मला इंग्लिश येत नाही, मराठीत बोल. दादा मला अमरावती मला येतं बोलता की मी बोलून नाही राहिले. याचा अर्थ असा नाही की मला बोलता येऊन नाही राहिलं. मी फक्त इंग्लिश नको बोलू कारण की आमच्या सारख्याले भारी जाते. ठीक आहे, चालेल. बाकी काहीच नाही. तर मला तो वीक वाटतो. विषय ठीक संपला. आहे, तू पोळ तू आता पाय तुम्ही मग. हा बघा, बघू शकता. मला काही प्रॉब्लेम इथं रोजच पाहून राहिले का मी गेल्या बघा.